तुमचे उज्ज्वला पी मांजरेकर चॅनलवरती मनापासून स्वागत. आज आपण 5 मिनिटात होणारा पौष्टिक महाराष्ट्रीयन ब्रेकफास्ट बेसनचे धिरडे व ओट्सचे धिरडे कसे करायचे ते या व्हिडिओत पाहूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सुरू करूया.
ही महाराष्ट्रीयन ब्रेकफास्ट रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सी यू सून विथ द नेक्स्ट होममेड रेसिपी. टिल देन बाय.